निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद, श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे रामा राम रामा हरे हरे. हरे कृष्णा सर्वांना. वाचनाला सुरुवात करण्याआधी प्रभू श्रीकृष्णांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्री श्री राधा गोविंदांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्रीला प्रभुपादांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. नामनिष्ठ दास प्रभूजींना वंदन करूया. आणि माझ्या प्रेरणा पूजा माताजी, मनीषा माताजी आणि अन्वया माताजी यांना वंदन करून आज आपण आपल्या वाचनाची सुरुवात करूया. इस्कॉन श्री श्री राधा गोविंद टेम्पल मंगलुरू यांच्या श्रीकृष्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान या पुस्तकाच्या मराठीमधील वाचनामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आपला 14वा अध्यायाचं वाचन करत असतो, ज्याचं नाव आहे ब्रह्मस्तुती. तर उर्वरित वाचनाला मी सुरुवात करते. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. त्यामुळे मला वृंदावनातील भक्तांच्या चरणांची धूळ प्राप्त होण्याचे भाग्य लाभेल. या भूमीत एक लहानसे तृण होण्याची संधी जरी मला दिली तरी माझा जन्म धन्य होईल. परंतु वृंदावनाच्या भूमीत जन्म घेण्या इतका जर मी भाग्यशाली नसेल तर वृंदावनाच्या बाहेरच्या अगदी जवळच्या क्षेत्रात माझा जन्म व्हावा. असे कधी व्रजवासी बाहेर जातील तेव्हा ते माझ्यावरून चालतील आणि ते देखील मी माझे सौभाग्य समजेन. मला केवळ अशाच जन्माची आकांक्षा आहे की ज्यामुळे मी भक्तांच्या चरणधुळीने अभिषिक्त होऊ शकेन. येथील प्रत्येक जण प्रत्येक गोष्ट कृष्ण भावनेने परिपूर्ण असल्याचे मी पाहत आहे. अहो, वेद अखंडपणे ज्यांच्या शोधात आहेत अशा श्रीकृष्णांच्या मुकुंदांच्या चरणकमळांशिवाय येथे कोणी काही जाणतच नाही. भगवद्गीतेत प्रतिपादन करण्यात आले आहे की श्रीकृष्णांचा शोध घेणे हाच वैदिक ज्ञानाचा हेतू आहे. आणि ब्रह्मसंहितेत म्हटले आहे की वैदिक शास्त्रांच्या पद्धतशीर अध्ययनाने पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांना शोधणे अतिशय कठीण आहे. परंतु एका विशुद्ध भक्ताच्या कृपेने ते फारच सुलभ आहेत. वृंदावनवासी भक्त अतिशय भाग्यवान आहेत, कारण ते सदैव मुकुंदाचे दर्शन करू शकतात. मुकुंद शब्दाचे दोन प्रकारे अर्थ होतात. मुक म्हणजे मुक्ती, भगवान श्रीकृष्ण मुक्ती देणारे आणि त्यामुळे द्रव्यानंद प्रदान करणारे आहेत. मुकुंद याचा दुसरा अर्थ कुंद फुलांसारखे हसतमुख असणारे असाही होतो. कुंद फुले फारच सुंदर असतात आणि ती सदैव हसरी दिसतात, म्हणून येथे अशी तुलना केलेली आहे. वृंदावनातील शुद्ध भक्त आणि इतर ठिकाणचे भक्त त्यांच्यातील फरक म्हणजे वृंदावनवासी जनांना एकमेव श्रीकृष्णांच्या सोबत राहण्याशिवाय दुसरी कोणतीही लालसा नाही. श्रीकृष्ण भक्तवत्सल आहेत. ते त्यांची इच्छा पूर्ण करतात. त्यांना सदैव श्रीकृष्णांची संगत हवी हवीशी वाटते, म्हणून भगवंत त्यांना संगत देण्यास सदैव उत्सुक असतात. वृंदावनवासी भक्तांचे श्रीकृष्णांवरील प्रेम स्वाभाविक आहे. त्यांना साधन प्रक्रियेचे नियम कठोरपणे पाळण्याची आवश्यकता नसते, कारण ते स्वाभाविकपणेच दिव्य कृष्ण प्रेमात उन्नत झालेले असतात. नियामक तत्वांचे पालन ज्यांनी स्वाभाविक कृष्ण प्रेमाचा स्तर प्राप्त केला नाही अशा व्यक्तीकरिता आवश्यक असते. ब्रह्मदेव हे देखील भगवंतांचे भक्त आहेत, परंतु नियामक तत्वांच्या कक्षेतील ते एक सामान्य भक्त आहेत. ते श्रीकृष्णांची प्रार्थना करतात की त्यांना वृंदावनात जन्म घेण्याची संधी मिळावी, कारण त्यायोगे ते स्वाभाविक प्रेमाच्या स्तरावर उन्नत होऊ शकतील. भगवान ब्रह्मदेव पुढे म्हणाले, प्रभो, कधी कधी मला भ्रांती पडते की तुम्ही वृंदावनवासी जनांच्या प्रेमाची कृतज्ञतेने कशी परतफेड करू शकाल. तुम्ही अखिल वरदानांचे आगार आहात याची मला जाणीव असली तरी या वृंदावनवासी जनांनी तुमच्यावर केलेल्या प्रेमाची परतफेड करण्यात तुम्ही कसे समर्थ व्हाल याचा विचार करून मी गोंधळून जातो. माझ्या मनात विचार येतो की तुम्ही किती दयाळू आणि उदार आहात, कारण एका अतिशय पुत्रवत्सल स्नेहमयी मातेचा अभिनय करीत पूतना खेचरी तुम्हाला फसवून ठार मारण्याकरिता आली होती. तरी
तिला देखील तुम्ही मुक्त करून मातेचे स्थान दिले. तसेच घासूर, बकासुरांसारख्या त्याच वंशातील असुरांना देखील कृपा करून मुक्ती दिली आणि ते तुम्हाला प्राप्त झाले. येथेच मला कोडे पडते. या वृंदावनवासी जनांनी तुम्हाला सर्वस्व दिले आहे. त्यांनी आपली शरीरे, आपली मने, आपले प्रेम, आपली संपत्ती असे सर्व काही तुम्हाला दिले आहे. येथील सर्व काही तुमच्यासाठीच उपयोगात आणले जात आहे. म्हणून तुमच्यावरील त्यांचे ऋण तुम्ही कसे फेडणार? तुम्ही तर अगोदरच स्वतःला पूतनेच्या हवाली केले आहे. माझा असा अंदाज आहे की वृंदावनवासी जनांच्या प्रेममय सेवेच्या ऋणातून उऋण न होता आल्यामुळे तुम्ही त्यांचे सदैव ऋणीच राहणार. प्रभो, वृंदावनवासी जनांनी तुमच्या प्रेममय सेवेत आपल्या अखिल नैसर्गिक प्रवृत्ती स्वाभाविकपणेच नियुक्त केलेल्या आहेत आणि हेच त्यांच्या सेवेच्या अत्युत्कृष्टतेचे रहस्य आहे. याची मला जाणीव आहे. असे म्हटले आहे की भौतिक वस्तू तसेच घरदार इत्यादी मधील आसक्ती मायेच्या प्रभावाने उत्पन्न होत असते. अशी आसक्ती जीवांना भौतिक जगात बद्ध करून ठेवते. परंतु कृष्ण भावनेत नसणाऱ्या जीवांच्या बाबतीतच असे घडते. वृंदावनातील रहिवाशांच्या बाबतीत तर अशा घरदारासंबंधीच्या आसक्तीचा प्रतिबंध अस्तित्वातच नसतो. कारण त्यांची आसक्ती तुमच्याशी जोडली गेली आहे आणि त्यांची भवने तुमच्या येथील अखंड उपस्थितीमुळे मंदिरात रूपांतरित झालेली आहेत. त्यामुळे तुमच्या प्रेमामुळे त्यांना सगळ्याची विस्मृती झालेली आहे. म्हणून तेथे कोणताही प्रतिबंध नाही. एका कृष्ण भावनाभवित व्यक्तीच्या बाबतीत त्याच्या भगवत प्रेमात घरादाराच्या आसक्तीसारखे अडसर असत नाहीत आणि मायाही असत नाही. त्याप्रमाणेच लहान गोपबालक एक लहानसे गवळ्याचे मूल म्हणून तुमचे अवतरण हे मुळीच भौतिक कार्य नाही हे मी जाणतो. तुम्ही व्रजवासी जनांच्या स्नेहाने अतिशय कृतज्ञ झाला आहात आणि आपल्या दिव्य उपस्थितीने येथे त्यांच्या प्रेममय सेवेतील त्यांचा उत्साह अधिकाधिक वृद्धिंगत करीत आहात. वृंदावनात भौतिक आणि आध्यात्मिक असा भेदच अस्तित्वात नाही, कारण प्रत्येक गोष्ट तुमच्या प्रेमसेवेत समर्पित आहे. प्रिय प्रभो, वृंदावनातील तुमचे लीला चरित्र केवळ तुमच्या भक्तांना स्फूर्ती देण्याकरिताच आहे. जो कोणी तुमच्या वृंदावन लीलांना लौकिक समजतो त्याची निश्चितच दिशाभूल होते. प्रभो, आपले शरीर सामान्य मानवासारखे प्राकृतिक आहे असा दावा करून जे तुमचा अवहेर करतात, अशांचे वर्णन भगवद्गीतेत असुर किंवा मूढ असे करण्यात आले आहे. प्रभो, तुम्ही सदैव दिव्यच आहात. असे अभक्त फसविले जातात असे अभक्त फसविले जातात कारण ते तुम्हाला एक लौकिक प्रकृतीची सृष्टी समजतात. वस्तुतः तुमचे हे सामान्य गोपबालकासारखे रूप केवळ तुमच्या भक्तांची भक्ती आणि त्यांचा दिव्य आनंद वृद्धिंगत करण्यासाठीच आहे. प्रिय भगवान, जे लोक स्वतःबद्दल आपल्याला परमेश्वराचा साक्षात्कार झाला आहे किंवा आपण स्वानुभूतीने परब्रह्म झालो आहोत अशी जाहिरातबाजी करतात, त्यांच्याविषयी मला काही म्हणायचे नाही. परंतु माझ्या बाबतीत सांगावयाचे तर मला काया वाचा मनाने तुमची अनुभूती करता येणे शक्य नाही हे मी मान्य करतो. मी तुमच्याविषयी काय सांगू शकतो किंवा मी माझ्या इंद्रियांनी तुम्हाला कसे जाणू शकतो? अहो, सर्व इंद्रियांचे प्रमुख अशा मनाने देखील मी तुमचे पूर्णपणे चिंतन करण्यास असमर्थ आहे. प्रभो, तुमचे गुण, तुमचे कर्तृत्व, तुमचे शरीर आणि या गोष्टी या भौतिक जगातील कोणत्याही व्यक्तीसाठी अचिंत्य आहेत. केवळ तुमच्या कृपेनेच तुम्ही कोण आणि कसे आहात याचे काही मर्यादेपर्यंत ज्ञान होऊ शकते. प्रभो, मला कधी कधी असे वाटते की मीच या विश्वसृष्टीचा स्वामी आहे. तथापि तो माझा गैरसमज आहे. वस्तुतः तुम्हीच अखिल विश्वसृष्टीचे परमस्वामी आहात. मी कदाचित या ब्रह्मांडाचा स्वामी असे नाही, परंतु अशी असंख्य ब्रह्मांडे आहेत आणि त्यांची देखरेख करणारे असंख्य ब्रह्मदेवही आहेत. तथापि वस्तुतः तुम्हीच या सर्वांचे स्वामी आहात. एक मिनिट हं. सर्वात सर्वांतर्यामी परमात्मा म्हणून तुम्ही सर्वज्ञ आहात.
कृपया मला तुमचा शरणागत सेवक म्हणून स्वीकार करा. मी तुमच्या गोवत्सांसोबतच्या आणि सवंगड्यांसोबतच्या क्रीडेत व्यत्यय आणून तुमचा अपराध केला आहे. तरी त्याबद्दल तुम्ही मला क्षमा कराल अशी आशा आहे. आता कृपया तुम्ही अनुमती द्याल तर मी तात्काळ येथून जातो, म्हणजे तुम्ही माझ्या अनुपस्थितीत तुमच्या वत्सांबरोबर आणि सवंगड्यांबरोबर आनंदोपभोग करू शकाल. प्रिय भगवान श्रीकृष्ण, तुमचे नावच तुम्ही सर्वाकर्षक असल्याचे दर्शविते. सूर्य आणि चंद्राचे जे आकर्षण आहे त्याला तुम्हीच कारण आहात. ज्याप्रमाणे सूर्याच्या आकर्षणाने कमळ उमलून येते, त्याचप्रमाणे यदुवंशात उदित होऊन तुम्ही यदुवंशाचे अस्तित्व फुलविले आहे. चंद्राच्या आकर्षणाने सागराला भरती यावी, त्याप्रमाणे तुमच्या सान्निध्याच्या आकर्षणाने धरती, देवी देवता, गोब्राह्मण यांच्या शक्ती अतिशय वृद्धिंगत झाल्या आहेत. तुमच्या परमप्रभावाने कंसादी असुर नष्ट झाले आहेत. म्हणून सखोल विचारांती मी असा निर्णय करतो की या अखिल सृजनात एकमेव तुम्हीच उपास्य विग्रह आहात. कृपया सूर्याच्या अस्तित्वापर्यंत आकल्पपर्यंत माझा नम्र प्रणाम स्वीकार करा. अशा रीतीने या विश्वाचे स्वामी ब्रह्मदेवांनी पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांना सादर नम्र प्रणाम केला आणि त्यांना 3 प्रदक्षिणा घालून ते स्वधामाला ब्रह्मलोकाला गमन करण्यास सिद्ध झाले. ब्रह्मदेवांचा भाव जाणून भगवान श्रीकृष्णांनी त्यांना जाण्याची अनुमती दिली. ब्रह्मदेव स्वस्थानी निघून गेल्यानंतर भगवान श्रीकृष्ण यमुना काठी आले. तेथे ते आपल्या बालसवंगड्यांत आणि वासरात पुन्हा सहभागी झाले. ते गोपबालक त्यांचे पूर्वी अपहरण झाले होते त्या वेळेप्रमाणेच तेथे भोजन करीत होते आणि वासरे जवळच कुरणात चरत होती. पूर्वी तेथे यमुना काठी भोजन करीत असताना श्रीकृष्ण वासरांच्या शोधात त्यांना सोडून गेले होते. आता 1 वर्षानंतर ते परतले होते आणि तेव्हा गोप बालकांना वाटत होते की अल्पकाळातच ते परत आले आहेत. श्रीकृष्णांच्या वेगवेगळ्या शक्तींची हीच कार्यप्रणाली आहे. भगवद्गीतेत म्हटले आहे की श्रीकृष्ण स्वतः प्रत्येकाच्या हृदयात वास करीत आहेत आणि त्यांच्यापासूनच स्मृती आणि विस्मृती होत असतात. अखिल जीवमात्रे भगवंतांच्या परमशक्तीने नियंत्रित असतात. कधी कधी ते आपली स्वाभाविक स्थिती विसरतात, तर कधी त्यांना तिचे स्मरण होते. ते श्रीकृष्णांचे सवंगडी अशा शक्तीने प्रभावित असल्याने आपण एका वर्षापासून यमुना तीरावर उपस्थित नव्हतो आणि ब्रह्मदेवांनी मायेने आपल्याला दडवून ठेवले होते हे त्यांना समजू शकले नाही. श्रीकृष्ण त्यांच्याकडे आले तेव्हा त्यांना असे वाटत होते की आपला मित्र श्यामसुंदर अतिशय लगबगीने परत आला आहे. त्याला भोजनाचे वेळी आपल्याला सोडून जाण्याची मुळी इच्छाच होत नाही असे समजून ते हसू लागले. त्यांनी अतिशय आनंदाने त्यांना बोलवले. श्यामसुंदर, तू फारच लवकर परत आलास. छान. आम्ही अजून भोजनाला सुरुवातही केलेली नाही. एक घासही खाल्ला नाही. आता चल लवकर आपण सगळे बरोबरच भोजन करू. श्रीकृष्णांनी अतिशय गोड हसून त्यांचे निमंत्रण स्वीकारले आणि जेवताना त्यांच्या बालमित्रांच्या संगतीचा आनंद घेऊ लागले. भोजन करीत असताना श्रीकृष्ण विचार करीत होते, मी एका क्षणात परत आलो आहे असे माझ्या मित्रांना वाटत आहे. परंतु गेल्या 1 वर्षापासून मला ब्रह्मदेवाने रचलेल्या मायेला तोंड द्यावे लागले आहे हे त्यांना माहीत नाही. सर्व गोप बालकांनी आपले भोजन उरकले आणि वासरे गोळा करून ते आपल्या घरी वृंदावनाकडे निघाले. रस्त्याने जाताना त्यांना अघासुराचे अजगर रूपातील प्रचंड मृत शरीर पाहून मोठी मौज वाटली. वृंदावनात आल्यावर सर्व वृंदावनवासी जनांनी श्रीकृष्णांना डोळे भरून पाहिले. त्यांच्या मस्तकावर वनफुलांनी सजवलेला सुंदर मुकुट होता. मुकुटावर मयूर पंख शोभत होते. त्यांच्या गळ्यात सुंदर वनफुलांच्या माळा शोभून दिसत होत्या. त्यांच्या श्री अंगावर गोवर्धन पर्वताच्या गुहेमधून गोळा केलेल्या वेगवेगळ्या रंगांच्या खजिन्यांची चित्रे काढलेली होती. गोवर्धन पर्वत निरनिराळ्या रंगाची खनिजे देण्यासाठी प्रसिद्ध आहे. जेव्हा कृष्ण आणि त्यांचे सवंगडी वनात जात तेव्हा अशा खनिजांनी आपली अंगे सुंदर रीतीने रंगवीत असत. त्यांच्यापैकी प्रत्येक जण महिष शृंगापासून बनवलेले शिंग, वेत आणि बासरी असे. ते आपापली वासरे त्यांच्या वेगवेगळ्या विशिष्ट नावांनी बोलावून घेत.
त्या गोप बालकांना श्रीकृष्णांच्या अद्भुत कर्तृत्वाचा इतका अभिमान वाटे की वृंदावनात परत जाताना ते त्यांचे यशगान करीतच जात. वृंदावनातील गोपिका घरी येत असणाऱ्या रसराज श्रीकृष्णांचे सौंदर्य मोठ्या प्रेमाने निरखून पाहत. मुलांनी आपली अघासुराच्या मुखातून कशी सुटका झाली आणि तो महासर्प सर्प कसा नष्ट झाला याचे वर्णन करणारी सुंदर गीते रचली होती. काही जण श्रीकृष्णांचे यशोदानंदन म्हणून वर्णन करीत होते, तर काही नंदनंदन म्हणून वर्णन करीत होते. वृंदावनात आल्यावर सर्व गोपबालक वृंदावनवासी जनांना श्रीकृष्णांच्या अद्भुत कृत्याविषयी सांगू लागले. श्रीकृष्णांनी आपल्याला एका प्रचंड सर्पाच्या मुखातून वाचवून त्याला कसे ठार मारले या घटनेचे त्यांनी वृंदावनवासी जनांना वर्णन करून सांगितले. परंतु या घटनेला 1 वर्ष होऊन गेल्याचे त्यांना ज्ञान नव्हते. 1 वर्षभर भगवान श्रीकृष्ण गोप बालकांच्या आणि गोवत्सांच्या रूपाने वृंदावनातील गोप गोपिकांना आणि गायींना अपत्य प्रेम प्रदान करीत होते. भगवान श्रीकृष्ण त्यांच्या परिवारातील सदस्य नसताना देखील त्यांच्या हृदयात या गोप बालकांबाबत अतिशय प्रेम भरून आले होते आणि याचे रहस्य जाणून घेण्याची परीक्षित महाराजांना इच्छा होती. त्यांनी शुकदेव गोस्वामींकडे पुन्हा पृच्छा केली. गोवत्से आणि गोप बालकांच्या अनुपस्थितीत श्रीकृष्णांनी स्वतःचाच या गोप बालकांच्या आणि गोवत्सांच्या रूपाने विस्तार केला. तेव्हा त्या गोप बालकांच्या आई वडिलांच्या हृदयात स्वतःच्या मुलांवरील प्रेमापेक्षाही अधिक वात्सल्य कसे निर्माण झाले आणि गायी देखील या वासरांबाबत आपल्या वासरांपेक्षा अधिक स्नेह का निर्माण झाला. शुकदेव गोस्वामी परीक्षित महाराजांना सांगू लागले की प्रत्येक जीवाला स्वतःबद्दल अशी आसक्ती असते. घर, परिवार, मित्र, देश, समाज, संपत्ती, कीर्ती या बाह्य वस्तूंचे त्यांच्या प्रसन्नतेत दुय्यम स्थान असते. या गोष्टी यामुळेच प्रिय वाटतात की त्या स्वतःच्या हृदयाला प्रसन्नता आणतात. याच कारणामुळे प्रत्येक जण स्वकेंद्रित असून तो पत्नी, मुले आणि मित्र अशा नात्यांपेक्षा स्वतःच्या शरीरावर आणि जीवावरच अधिक आसक्त असतो. जर अचानक काही संकट कोसळले तर तो प्रथमतः इतरांपेक्षा स्वतःचीच काळजी घेतो. हे स्वाभाविकच आहे. याचा अर्थच असा की मनुष्य जर कोणत्याही गोष्टींपेक्षा स्वतःवरच अधिक प्रेम करीत असतो. स्वतःच्या जीवनानंतरचा स्नेहाचा विषय म्हणजे त्याचे भौतिक शरीर असते. ज्या मनुष्याला आत्म्याचे अज्ञान असते तो स्वतःच्या भौतिक शरीरावर अतिशय आसक्त असतो. त्याला या देहाचे इतके आकर्षण असते की वृद्धापकाळात देखील तो अनेक कृत्रिम उपाय करून या जराग्रस्त शरीराला जपून ठेवण्याचा प्रयत्न करतो. त्याला वाटते की हे वृद्ध आणि मोडके शरीर देखील आपल्याला जपून ठेवता येईल. प्रत्येक जण स्वतःला सुखी करण्याकरिता अहोरात्र काबाड कष्ट करीत असतो. मग ते जीवनाच्या लौकिक धारणेतून असो की आध्यात्मिक. आम्ही भौतिक संपत्तीत आसक्त असतो कारण अशी संपत्ती इंद्रियांना व पर्यायाने शरीराला संतुष्ट करत असते. शरीराची आसक्ती केवळ शरीरातील आत्म्यामुळेच असते. म्हणून जो कोणी ज्ञानात अधिक उन्नत असेल तो हे जाणतो की आत्मा भगवान श्रीकृष्णांचा अंश असल्याने स्वभावतः पूर्णानंद आहे. अंततः आनंदमय आणि सर्वाकर्षक श्रीकृष्णच आहेत. ते प्रत्येक वस्तूचे परमात्मा आहेत आणि याचीच सूचना देण्याकरिता श्रीकृष्ण अवतरित होऊन आपण सर्वाकर्षणाचे केंद्र असल्याचे दाखवून देतात. श्रीकृष्णांची विभूती असल्याविना काहीही आकर्षक होऊ शकत नाही. या सृष्टीत जे काही आकर्षक असेल त्याला कारण श्रीकृष्णच आहेत. म्हणूनच श्रीकृष्ण सर्व आनंदाचे आगर आहेत. प्रत्येक गोष्टीतील प्रेरक तत्व श्रीकृष्णांच्या बाबतीत पाहतात. चैतन्य चरितामृतात प्रतिपादन करण्यात आले आहे की उन्नत भक्त श्रीकृष्णांना अखिल चराचर गोष्टींचे प्रेरक तत्व समजतात. म्हणूनच ते या विश्वसृजनातील प्रत्येक गोष्ट श्रीकृष्णांसंबंधातच पाहतात. श्रीकृष्णांचा सर्वस्व म्हणून आश्रय घेण्याचे सौभाग्य प्राप्त केलेल्या मनुष्याची मुक्ती अगोदरच झालेली असते. इतःपर तो भौतिक जगातील असतच नाही. भगवद्गीतेत प्रतिपादन करण्यात आले आहे. श्रीकृष्ण सेवेत संलग्न असलेला मनुष्य अगोदरच ब्रह्मभूत स्तरावर श्रीकृष्ण हे नावच पवित्रता आणि मुक्ती यांचे बोधक आहे. त्यांच्या चरणकमळांचा आश्रय घेणाऱ्याने अज्ञानमय
भवसागराला पार करणाऱ्या नौकेत प्रवेश केलेला असतो. अशा मनुष्याकरिता या भौतिक सुजनाचा विस्तार पार करण्यासाठी गोखुरातील पाण्याप्रमाणे नगण्य आहे. श्रीकृष्ण सात्वतांचे आश्रय आहेत. त्याचप्रमाणे ते भौतिक जगाचे देखील आश्रय आहेत. कृष्ण भावनेच्या स्तरावरील व्यक्तीकरिता वैकुंठ किंवा दिव्य जगत अप्राप्य नाही. असा मनुष्य पदोपदी विपदा असणाऱ्या या जगाचा मुळी निवासी नसतोच. अशा रीतीने शुकदेव गोस्वामींनी परीक्षित महाराजांना कृष्ण भावना पूर्णपणे स्पष्ट करून सांगितली. शुकदेव गोस्वामींनी परीक्षितांसमोर ब्रह्मदेवांचे प्रतिपादन आणि प्रार्थना देखील प्रस्तुत केल्या. श्रीकृष्णांच्या गोपाल मित्रासोबतच्या लीला, त्यांचे यमुना काठावरील त्यांच्या सोबतचे भोजन आणि ब्रह्मदेवांनी केलेले त्यांचे स्तवन या सर्व दिव्य विषय वस्तू आहेत. जो या लीलांचे श्रवण गायन करतो त्याच्या सर्व दिव्य आकांक्षा पूर्ण होतात. अशा रीतीने कृष्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान या ग्रंथातील ब्रह्मस्तुती नामक अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्ण. तर आणखी 1-2 वेळ आहे, 2-3 मिनिटं. तर आपण सुरुवात करू या पुढच्या अध्यायाला. अध्याय 15वा, धेनुकासुर वध. अशा रीतीने श्रीकृष्ण आणि त्यांचे थोरले बंधू भगवान बलराम यांनी कौमार अवस्था पार करून पौगंड अवस्थेत प्रवेश केला. 6 वर्षे वयापासून 10 वर्षा वयापर्यंत पौगंड अवस्था समजली जाते. त्यावेळी त्यांनी सर्व गोपांनी विचार करून ज्या गोप बालकांनी वयाच्या 6व्या वर्षात प्रवेश केला आहे त्यांना कुरणातून गायी चरण्याची परवानगी दिली. श्रीकृष्ण बलराम यांनी गोचरणाला प्रारंभ केला आणि ते त्या निमित्ताने संपूर्ण व्रजभूमीतून संचार करू लागले. त्यांनी आपल्या चरणचिन्हांनी संपूर्ण व्रजभूमी मंगलमय बनवली. श्रीकृष्णांनी आपल्या सगळ्या बालसवंगड्यांना एकत्र बोलविले. सगळ्यांच्या गायी पुढे ठेवल्या आणि आनंदाने वेणू वाजवीत ते सर्वजण गायी चारण्यासाठी वृंदावनात गेले. वृंदावन नामक वन अनन्य भक्तांच्या निर्मळ अंतःकरणाप्रमाणे अतिशय पुनीत होते. ते वृक्षवेलींनी व वनस्पतींनी तसेच नानाविध फळाफुलांनी बहरलेले होते. तेथे गायींसाठी भरपूर गवत होते. तेथे कूजन करणाऱ्या अनेक प्रकारच्या पक्ष्यांची गर्दी होती. सर्वत्र मधमाशा व भ्रमर गुंजारव करीत होते. तेथे श्रम परिहार करणाऱ्या निर्मळ पाण्याची सरोवरे होती. तेथे सदैव शरीराला आणि मनाला उल्हासित करणारा सुगंधी पवन मंद मंद गतीने वाहत होता. श्रीकृष्णांनी आपल्या सवंगड्यांसमवेत आणि बलरामांसमवेत वृंदावनात प्रवेश केला आणि तेथील अनुकूल परिस्थिती पाहून त्या सुंदर वातावरणाचा परिपूर्ण उपभोग घेण्याची त्यांना इच्छा झाली. श्रीकृष्णांनी पाहिले की सुंदर नवांकुरांनी आणि फळांनी गच्च भरलेले तेथील वृक्ष भाराधिक्यामुळे जमिनीचा स्पर्श करीत असताना जणू काही ते त्यांच्या चरणकमळांचा स्पर्श करीत त्यांचे स्वागत करीत होते. त्यांच्या अशा भावपूर्ण स्वभावामुळे श्रीकृष्ण अतिशय प्रसन्न झाले आणि त्या वृक्षांची व फळाफुलांची अंतःकरणे जाणून ते स्मितहास्य करू लागले. श्रीकृष्ण आपल्या थोरल्या बंधूला बलरामांना म्हणाले, प्रिय दादा, तुम्ही आमच्या श्रेष्ठ आहात. देवी देवता देखील तुमच्या चरणकमळांची पूजा करतात. पहा तर, फुलांनी भरलेले वृक्ष तुमच्या चरणकमळांची उपासना करण्यासाठी नतमस्तक झाले आहेत. असे दिसते की त्यांना वृक्षयोनी घेण्यास भाग पडणाऱ्या अंधकरणातून सुटण्याचा ते प्रयत्न करीत आहेत. वस्तुतः वृंदावनात उगवलेले वृक्ष सामान्य जीव नाहीत. गत जीवनात निराकार दृष्टिकोन स्वीकारल्यामुळेच त्यांना अशा स्थावर जीवनस्थितीत ठेवण्यात आले आहे. परंतु आता तुमचे वृंदावनात दर्शन करण्याची संधी त्यांना उपलब्ध झाली आहे आणि ते तुमच्या वैयक्तिक संगतीतून आध्यात्मिक जीवनात अधिक उन्नती प्राप्त करता यावी म्हणून तुमच्या प्रार्थना करीत आहेत. सामान्यपणे तमोगुणातील प्राणीच वृक्षयोनीला प्राप्त होत असतात. निर्विशेषवादी तत्वज्ञ अशा तमोगुणाचे निराकरण करू शकतात. तुमच्या भोवती गुंजाराव करीत फिरणारे भ्रमर हे निश्चितच गत जन्मात तुमचे भक्त असले पाहिजेत.
ते तुमची संगत सोडू शकत नाहीत, कारण त्यांना तुमच्याहून श्रेष्ठ आणि प्रेमळ धनी कोण आहे? तुम्ही परम आदी पुरुष आहात आणि हे भ्रमर क्षणोक्षणी सदैव तुमचे यशगान गात तुमच्या कीर्तीचा प्रसार करण्याचा प्रयत्न करीत आहेत. मला वाटते त्यांच्यापैकी काही श्रेष्ठ ऋषी असावेत, अनन्य भक्त असावेत आणि क्षणाकरिता देखील तुमची संगत सोडण्याचे त्यांना धैर्य होत नसल्यामुळे त्यांनी स्वतःला या भ्रमरांच्या रूपात ठेवले असावे. हरे कृष्ण. तर आपण इथे थांबूया आज आणि उर्वरित अध्यायाचं वाचन आपण उद्या करूया 11 वाजता. मी प्रार्थना म्हणते आणि मग आपण थांबूया.